नमस्कार. अर्चना सिंपल किचन रेसिपीज अँड ब्लॉग्स या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फोडलेल्या अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. अगोदर आपण उकडलेल्या अंड्याची चटणी पाहिली होती. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पण त्याआधी आपण माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अंड्याच्या रश्श्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे फोडणीसाठी तेल घेतलं आहे. 2-3 पाकळ्या लसूण मी टेचून घेतला आहे. अर्धा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतले. 4 अंडी घेतलेत. 1 टोमॅटो बारीक मी मिक्सरला वाटून घेतला आहे. 1 चमचा मसाला आहे. आणि ह्या मसाला मी 2 कांदे मीडियम साईजचे, अर्धी वाटी सुकं खोबरं, 4-5 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं, हे सगळं भाजून बारीक वाटून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे. आपण तेल घालूया. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात आपण हा चेचलेला लसूण घालूया. बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा 2 मिनिटं मी चांगला परतवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता हळद घालूया. मसाला घालूया. मसाला आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये मी गरम मसाला घातला नाही आहे, कारण या मसाल्यामध्ये गरम मसाला आहे. तुम्ही मिरची पावडर वापरली असेल तर पाव चमचा गरम मसाला घालू शकता. हा मिक्सरला टोमॅटो बारीक वाटून घेतलेला घातला आहे.
याच्यामध्येच हा वाटलेला मसाला पण आपण 2 मिनिटं परतून घेऊया. दोन मिनिटं मसाला आपला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. आपल्याला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं पाणी घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडी कोथिंबीर घालूया. आणि रशाला झाकण ठेवून चांगली उकळी काढून घेऊया. आपल्या अंड्याच्या रशाला आता उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण अंडी फोडून घालूया.
5 मिनिटं चांगला शिजवून घेऊया आपण रस्सा. आपला अंड्याचा रस्सा आता शिजून तयार झालेला आहे, तो सर्व करूया. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. सोबतच अशा अनेक नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.